हरे कृष्णा हरी बोल। सर्वप्रथम भगवंत चरणी वंदन करूया। इस्कॉनचे संस्थापक श्रील प्रभुपाद यांच्या चरणी देखील नम्र वंदन करूया। आणि आपला उपक्रम जिथून चालू झाला आहे असे श्री नाम निष्ठादास प्रभूजी ज्यांच्यामुळे आपण हे अध्ययन कुठेतरी या ऑनलाईनच्या मार्फत जाणून घेत आहोत, त्यांना देखील नम्र वंदन करूयात। आणि वर्गामध्ये उपस्थित साधकांचे भक्तांचे स्वागत आहे, वंदन आहे। आजचा अध्याय आहे 9वा, राजविद्या राजगुह्य योग, म्हणजे परम गोपनीय ज्ञान। मग ते ज्ञान काय आहे, तर ते आज आपण इथे जाणून घेणार आहोत। आता बघा, थोडस मागे उजळणी केली तर काय जाणवेल की आता भगवद्गीतेच्या बघा तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या अध्यायात भगवंतांनी कर्मयोग सांगितला होता। 6व्या अध्यायात ध्यानयोग पाहिला। त्यानंतर 7व्या अध्यायापासून भगवंतांनी ज्ञान योगाचं विवेचन सांगायला सुरुवात केली। आणि मग हा अध्याय संपताना अर्जुनाने काही प्रश्न मध्येच विचारले होते भगवंतांना, आणि मग त्यांची उत्तरं देताना थोडस विषयांतर झालं। आणि मग भगवंतांनी 8व्या अध्यायात त्याचं विवेचन केलं। पण ज्ञानी आणि ज्ञानयोग याबद्दलचं विवेचन कुठेतरी अपूर्ण राहिलं होतं। आणि म्हणून हा विषय अतिशय महत्वाचा असल्यामुळे मग भगवंतांनी काय केलं, इथे अर्जुनाने काहीही न विचारताच 9व्या अध्यायामध्ये हे विवेचन पुढे कंटिन्यू सुरुवात केलेली आहे। आता बघा, या अध्यायाच्या पहिल्या 2 श्लोकात ज्ञान योगाचं महत्व सांगून 3ऱ्या श्लोकामध्ये श्रद्धाहीन व्यक्तीची कशा प्रकारे दुर्गती होते, मग इथे भगवंत सांगतायत। तर पहिला आणि दुसरा श्लोक पठण करते, मग माताजी त्याचं विवेचन पठण करतील। श्री भगवानुवाच इदं तु ते गुह्यतमं प्रवक्ष्याम्यनसूयवे ज्ञानं विज्ञानसहितं यज्ञात्वा मोक्ष्यसे शुभात्। राजविद्या राजगुह्यं पवित्रमिदमुत्तमम् प्रत्यक्षावगमं धर्म्यं सुसुखं कर्तुमव्ययम्। हरे कृष्णा। हरे कृष्ण। श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, तू माझा कधीच मत्सर करीत नसल्याने मी तुला हे परम गोपनीय ज्ञान आणि त्याच्या अनुभूतीचे ज्ञान प्रदान करतो, जी जाणल्याने तू भौतिक अस्तित्वातील सर्व दुःखातून मुक्त होशील। सर्व गोपनीय ज्ञानात अत्यंत गोपनीय असे हे ज्ञान म्हणजे सर्व ज्ञानांचा राजा आहे। हे अत्यंत पवित्र ज्ञान आहे आणि ते अनुभवजन्य प्रत्यक्ष आत्मज्ञान देणारे असल्यामुळे ते धर्मांची परिपूर्णता आहे। हे ज्ञान अविनाशी आणि आचरण करण्यात अत्यंत सुखकारक आहे। हरे कृष्ण। हरे कृष्णा, खूप छान पठण केलं आहे। बघा, आता याच्यामध्ये पहिल्या 2 श्लोकात आपण ज्ञान योगाचं महत्व इथे सांगितलं आहे। काय सांगितलं आहे की बघा, आता ज्याप्रमाणे आपण व्यावहारिक उदाहरण घेऊया प्रपंचामधलं, की ज्याप्रमाणे बघा दुधापासून दही बनतं। आता हे तर सर्वांनाच माहिती आहे। मग हे काय आहे, ज्ञान आहे। पण त्यासाठी प्रत्यक्ष करायची जी कृती आहे तर ती सर्वांनाच माहिती असते का, नाही। आता ज्याप्रमाणे दही लावण्यासाठी मग वापरलेल्या दुधाचा प्रकार, त्याचं तापमान, ते विरजण करण्याचं प्रमाण, मग त्यासाठी लागणारा वेळ, या सर्वांची नीट माहिती असणं आवश्यक आहे। अतिशय सोपं उदाहरण घेतलं आहे की प्रत्यक्ष कृती केल्यानंतरच दही कसं लावावं याचं विज्ञान प्राप्त होतं। मग ते केवळ वाचून किंवा ऐकून ते जमतं का, नाही। म्हणून आध्यात्मिक ज्ञानाचं देखील असंच असतं। म्हणजे मी देह नाही आत्मा आहे असं केवळ म्हणणं आणि त्याची अनुभूती येणं, यात फार मोठा फरक आहे। आणि मग हे ज्ञान अविनाशी आहे। मग या जन्मात भगवद्गीता कंठस्थ केली तर पुढील जन्मात आपल्याला ती स्मरणात राहते। आता बघा, याची उदाहरणं तर अनेक आहेत, पण जयपुरामध्ये अचानक आता एवढ्यातच ऐकण्यात आलेली बातमी की 3 वर्षाचा मुलगा, त्याचं नाव समर्थ, तो गीताव्रती झाला। विचार करा, 3 वर्षाचा मुलगा। आणि मग हे त्याच्या मागील जन्मांमधीलच संस्कार आहेत। त्याशिवाय हे शक्य आहे का, नाही। एकदा आपण गीता शिकली तर ती जन्म जन्मांतरासाठी पाठ होते। पण आपण तिचं मंथन करायला हवं। ज्याप्रमाणे बघा, आपण रोज इथे 1-1.5 तासामध्ये जे अध्ययन चिंतन करत असतो, बरेचसे साधक नंतर सुद्धा ते रेकॉर्डिंग परत ऐकत असतात। कुठेतरी त्यांना त्या अर्थामध्ये
तो प्रवास करायचा असतो, जाणून घ्यायचं असतं. आणि अशाच प्रकारे एकदा काय होतं, प्रभू रामरायान आणि हनुमंत यांचा एकमेकांशी संवाद चालू होता. आणि मग तेव्हा प्रभू रामरायांनी हनुमंतांना विचारलं की तुझा आणि माझा काय संबंध आहे बरं. मग त्यावर हनुमंत अतिशय ते बुद्धिमान असल्यामुळे त्यांनी काय उत्तर दिलं की आपला आणि माझा 3 प्रकारचा संबंध आहे. मग भगवंत म्हणतात म्हणजे कशा प्रकारे. मग व्यवहार दृष्टीने मी तुमचा दास आहे आणि तुम्ही माझे मालक आहात. अध्यात्म दृष्टीने मी जीव असून तुम्ही ब्रह्म आहात. आणि तत्व दृष्टीने जे तुम्ही आहात तोच मी आहे. म्हणजे अशा प्रकारे बघा, जेव्हा आपण वारंवार अभ्यास करतो, चिंतन करतो, अध्ययन करतो, श्रवण करतो, तेव्हा आपलं हे ज्ञान पक्क होतं. आणि अशा प्रकारे या दोन्ही श्लोकांमधून काय बोध होत आहे, तर हे विज्ञानासहित ज्ञान अविनाशी आणि सोपं आहे, असे इथे वर्णन आहे. पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 3. अश्रद्धदाना पुरुषा धर्मस्यास्य परन्तप अप्राप्य मां निवर्तन्ते मृत्यू संसार वर्त्मनि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे परंतप अर्जुना, ज्यांची या भक्तिमार्गावर श्रद्धा नाही त्यांना माझी प्राप्ती होऊ शकत नाही. म्हणून या भौतिक जगतामध्ये जन्ममृत्यूच्या मार्गावर त्यांचे पुनरागमन होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा, भगवंतांच्या भक्तीमध्ये काय सांगितलं आहे, श्रद्धा ही सर्वात आवश्यक असणारी गोष्ट आहे. आणि श्रद्धेचा विकास म्हणजेच कृष्ण भावनेची पद्धत. ज्याप्रमाणे कृष्ण भावना भावित मनुष्याच्या 3 श्रेणी सांगितल्या आहे, की ज्यांना श्रद्धा नाही ते 3ऱ्या श्रेणीमधले लोक आहेत. अशा प्रकारे म्हणून इथे भगवंत भगवद्गीतेत वारंवार तिचं महत्व सांगतात. आणि मग पुढील 4व्या, 5व्या आणि 6व्या श्लोकात भगवंत ज्ञानाची अद्भुत महती सांगून देतात. आणि मग काय सांगत आहेत की सर्व काही माझ्यातच स्थित आहे. 4, 5 आणि 6 पठण करते आहे. मया ततम मया ततमिदं सर्वै जगदव्यक्तमूर्तिना मत्स्थानि सर्वभूतानि न चाहन्तेष्वस्थितः न च मत्स्थानि भूतानि पश्य मे योगमैश्वरम् भूतवृन्द च भूतस्थो ममात्मा भूतभावनः यथाकाशस्थितो नित्यं वायुः सर्वत्र गो महान् तथा सर्वाणि भूतानि मत्स्थानि त्युपधारय. हरे कृष्णा. हरे कृष्ण. मी माझ्या अव्यक्त रूपाद्वारे हे सर्व जगत व्यापले आहे. सर्व जीव माझ्या ठायी आहेत, परंतु मी त्यांच्या ठायी नाही. तरीही सर्व सृष्ट पदार्थ माझ्यामध्ये स्थित नाहीत. माझे हे योग ऐश्वर्य पहा. जरी सर्व जीवांचा पालन पोषण करता आणि सर्वव्यापी मी आहे, तरी सुद्धा मी या व्यक्त सृष्टीचा अंश नाही. मी स्वतःच सर्व सृष्टीचे उगमस्थान आहे. ज्याप्रमाणे सर्वत्र वाहणारा बलशाली वायू सदैव आकाशामध्ये स्थित असतो, त्याचप्रमाणे सर्वसृष्ट प्राणी माझ्यामध्ये स्थित असल्याचे जाण. हरे कृष्ण. हरे कृष्णा. बघा आता 4, 5 आणि 6 श्लोक पठण केले. माताजींनी अनुवाद वाचला आहे. त्याच्यामध्ये भगवंतांनी काय सांगितलंय की सर्व काही माझ्यातच स्थित आहे. म्हणजे सर्व संसार हा जो प्रपंच आहे तो माझ्यापासून बनला आहे, पण मी त्यात नाही आणि तो माझ्यात नाही. मग हे कशा प्रकारे सांगितलं आहे, तर बघा, पाण्यामध्ये तरंग उठत असतात, मग ते पाण्यात असतात. मग त्यातील एक तरंगही आपण पकडू शकतो का? नाही. पाण्यात तरंग असला तरी पाणी हातात घेतल्यानंतर त्यामध्ये तो तरंग असतो का? तर नसतो. मग हीच गोष्ट भगवंत इथे सांगून देत आहेत. ज्याप्रमाणे बघा, चित्रकार आहे एखादा, व तो त्या शाईच्या साह्याने चित्र ये ना आठ काढतो. नऊ वाजता नऊ आणि वाजता येतो. माईक कोणाचा चालू आहे? माईक बंद करा. हरे कृष्णा. तर आता आपण काय सांगत होते, मी चित्रकाराचं उदाहरण सांगत होते की ज्याप्रमाणे बघा, चित्रकार जो असतो, मग तो त्या शाईच्या साह्याने एखादं चित्र काढतो आणि त्या शाईपासून मग एखादं पर्वत आहे, नदी, पहाड किंवा मनुष्य, पक्षी असे अनेक प्रकारची चित्र काढतो.
पण त्या शाईच्या बाटलीमध्ये मध्ये काही पर्वत, नदी, पहाड इत्यादी गोष्टी असतात का? नाही. तसंच त्या चित्रांपासून आपल्याला परत शाई पण मिळू शकत नाही. तसंच पहा, आता जे उदाहरण पाहिलं आपण पहिल्या ह्याच्यामध्ये, की दही दुधापासून बनतं. पण एकदा दही बनल्यावर मग त्यामध्ये दूध असतं का? नाही. तसंच दुधामध्ये सुद्धा दही नसतं. म्हणजे आता अजून सोपं सांगते, की आपण आता उन्हातून चालतोय, मग आपली सावली आपल्या बरोबर चालते. आपण थांबलो की ती पण थांबते. पण ती सावली आपल्यामध्ये असते का? नाही. तसंच त्या सावलीमध्ये आपण देखील नसतो. तसंच हे सर्व जे जड तत्व आहे ते भगवंतांपासून बनलेलं आहे. ते विनाशी असतं, पण परमात्मा मात्र कसा आहे, तर अव्यय आणि अविनाशी. मग या जड तत्वापासून बनलेलं हे जग निर्माण होतं, वाढतं, कमी होतं, क्षणोक्षणी बदलतं आणि नष्ट देखील होतं. म्हणजे आता आपलं स्वतःच रूप पहा बरं. आता वेगवेगळ्या वयामध्ये, वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये ते वेगवेगळं असतं. ज्याप्रमाणे आपण फोटोज अल्बम मध्ये स्वतःला बघत असतो, की कधी कधी आपला जुना आणि आपण कधीच न पाहिलेला जर आपण एखादा फोटो आपल्यालाच ओळखू येत नाही. या क्षणोक्षणी बदलणाऱ्या अशा या शरीरातील मी मात्र कधीच बदलत नाही. मग देह झोपतं, उठतं, पण त्यामधील मी मात्र तसाच राहतो. हे देह नष्ट झाल्यावर हा मी नष्ट होतो का? नाही. हे आपल्या शरीरातील देहातील जे चैतन्य तत्व आहे ते आपल्या जड देहामध्ये असतं, पण ते तत्व म्हणजे आपला देह नाही. आणि त्या जड तत्वाची निर्मिती भगवंतांनीच केलेली आहे. आणि हे संपूर्ण जग म्हणजे त्या तत्वाचं प्रतिबिंब आहे. म्हणूनच ब्रह्म सत्यम जगन मिथ्या असं म्हटलं जातं. अशा प्रकारे हे आपण तिन्ही श्लोकांचं वर्णन पाहिलं. आता बंध रहित असा हा जो भगवंत आहे, मग तो सर्व निर्माण करतो, लीन करतो. मग त्यासाठी 7वा श्लोक पाहूया. श्लोक क्रमांक 7. सर्वभूतानि कौन्तेय प्रकृतिं यान्ति मामिकाम् कल्पक्षये पुनस्तानि कल्पादौ विसृजाम्यहम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कौंतेय, कल्पाच्या अंती सर्व भौतिक अभिव्यक्ती माझ्या प्रकृतीमध्ये प्रवेश करतात आणि नव्या कल्पाच्या आरंभी माझ्या शक्तीद्वारे मी पुन्हा त्यांना निर्माण करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे काय सांगितलं आहे, की सर्व काही निर्माण करणारा आणि लीन करणारा, म्हणजे याच्यामध्ये सर्व कल्पांच्या अंती, आरंभी. तर बघा, एक उदाहरण घेऊया, की लहान मुलं बघा मातीची खेळणी बनवतात. मग त्यांचं खेळून झाल्यावर आई ती काय करते, सर्व खेळणी मोडून एकत्र करते आणि त्या मातीचा गोळा बनवते. मग त्या मातीपासून मुलं परत खेळणी बनवतात. त्याचप्रमाणे जे ब्रह्मदेव आहे, मग या सर्व सृष्टीची निर्मिती करतात आणि कल्पांताच्या वेळी तिचा विनाश होतो. ब्रह्मदेवांचा काल जीवनकाल आपण बघितला होता. त्याचप्रमाणे बघा, ज्याप्रमाणे आता बँकेकडनं घेतलेल्या कर्जाची रक्कम काही जर खर्च केली, तर मग त्याची परतफेड करेपर्यंत कर्जाचे खातं तसंच चालू राहतं. त्याचप्रमाणे आपल्या कर्माचं खातं देखील पुढे तसंच चालू राहतं. अशा प्रकारे इथे पुन्हा पुन्हा भगवंत हे आरंभ करतात, अंत करतात, असे इथे वर्णन केलं आहे. पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 8. प्रकृतीं स्वामवष्टभ्य विसृजामि पुनः पुनः भूतग्राममिमं कृत्स्नम् अवशं प्रकृतेर्वशात्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. संपूर्ण भौतिक सृष्टी माझ्या अधीन आहे. माझ्या इच्छेनेच ती पुन्हा पुन्हा व्यक्त होते आणि माझ्या इच्छेनेच शेवटी तिचा प्रलय होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता ब्रह्मदेव काय करतात, वारंवार कर्मानुसार कल्पांतानंतर नवीन सृष्टी निर्माण करतात. मग कोणाला घोडा बनवतात, कोणाला मनुष्य बनवतात, कोणाला हत्ती, अगदी कोणाला डास, कोणाला बुद्धिमान, कोणाला मठ्ठ, असं त्यांना त्यांच्या त्यांच्या कर्मानुसार जन्माला घालतात. अशा प्रकारे हे भगवंतांच्या इच्छेने पुन्हा पुन्हा व्यक्त होणं आहे. पुढे जाऊन बघूया 9वा श्लोक. न च मान्तानि कर्माणि निबध्नन्ति धनञ्जय उदासीनवदासीनम् असक्तान् तेषु कर्मसु.
हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे धनंजया, ही सर्व कर्मे मला बद्ध करू शकत नाहीत. तटस्थाप्रमाणे मी या सर्व भौतिक कर्मांपासून अनासक्त असतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. इथे भगवंत कशा प्रकारे अलिप्त असतात, म्हणजे ते काय सांगतायत की अर्जुना, हे सारे कर्म मी करतो पण मी त्यात लिप्त होत नाही. याचं कारण काय? तर भगवंत हे सर्व कर्मे आसक्ती रहित होऊन आणि उदासीन वृत्तीने करतात, म्हणजे भौतिक कर्मांपासून ते अनासक्त असतात. मग पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 10. मयाध्यक्षेण प्रकृती सूयते सचराचरम् हेतुनानेन कौन्तेय जगद्वी परिवर्तते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे कौंतेया, माझ्या अनेक शक्तींपैकी एक असणारी ही भौतिक प्रकृती माझ्या अध्यक्षतेखाली कार्य करीत सर्व चराचर प्राण्यांची निर्मिती करते. तिच्या नियंत्रणाखालीच या सृष्टीची वारंवार उत्पत्ती आणि संहार होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता भगवंत म्हणतात मयाध्यक्षेण, म्हणजे माझ्या अध्यक्षतेखाली ही जी प्रकृती आहे मग सर्व चराचर सृष्टीची रचना करते, आणि मग या कारणानेच संसाराचं चक्र फिरत राहतं. इथे भगवंत म्हणतात की मी काहीच करत नाही, सारं काम प्रकृती करते, पण प्रकृती मात्र माझ्या शक्तीने माझ्या अध्यक्षतेखाली हे काम करते. आणि मग अज्ञानी मला जाणत नाही, मग त्यासाठी 11 आणि 12 मध्ये सांगून दिलं आहे. ते दोन्ही श्लोक पठण करते आणि माताजी अनुवाद पठण करतील. अवजानन्ति मां मूढा मानुषीं तनुमाश्रितं परं भावमजानन्तो मम भूतमहेश्वरम् मोघाश मोघकर्माणो मोघज्ञानाविचेतसः राक्षसीमासुरीं चैव प्रकृतिं मोहिनीं श्रिताः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जेव्हा मी मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतो, तेव्हा मूर्ख लोक माझा उपहास करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परम अधीश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते जाणत नाहीत. याप्रमाणे जे मोहित झालेले असतात ते राक्षसी आणि नास्तिकवादी मतांकडे आकर्षित होतात. अशा मोहित अवस्थेमध्ये त्यांची मुक्तीची आशा, त्यांची सकाम कर्मे आणि त्यांचे ज्ञान हे सर्व निष्फळ होते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. बघा, अवजानंती मां मूढा, म्हणजे कशा प्रकारे हे अज्ञानी आहे, मूर्ख आहेत, अविवेकी आहेत, मग हे भगवंतांना जाणत नाही. आता या चराचरामध्ये बघा, प्रत्येक कणामध्ये म्हणजे अणुमध्ये सुद्धा भगवंत भरलेला आहे. मग त्यामुळे भगवंतांना कुठल्याही मानव देहामध्ये जाऊन अवतार घेण्याची आवश्यकता आहे का? नाही. तरीही त्या सर्व शक्तिमान परमेश्वराला आपल्या भक्तांना भेटण्यासाठी, भक्तांचे कल्याण करण्यासाठी, आपल्या भक्तांना प्रसन्न करण्यासाठी मानवी देहात अवतार घेणं सहज शक्य आहे. या भगवंतांच्या काय आहेत? लीला आहेत. आणि मग जर आपल्याला असं वाटत असेल की भगवंत मानवी देहात अवतार घेऊ शकत नाही, तर याचा अर्थ असा होतो की भगवंत सर्व शक्तिमान नाहीत. आणि जर भगवंत सर्व शक्तिमान आहेत तर ते काहीही करू शकतात. मग भक्तांच्या कल्याणाकरता, दुष्टांच्या विनाशाकरता, धर्माच्या स्थापनेकरता वेळोवेळी भगवंत अवतार घेत असतात. मग कधी वामनाच्या रूपात, कधी वराहाच्या रूपात, कधी राम म्हणून, तर कधी कृष्ण म्हणून, तर कधी बुद्ध म्हणून अवतार घेतात. ज्याप्रमाणे आपण चौथा अध्याय पाहिला होता, त्याच्यामध्ये काय होता तो श्लोक? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. त्याप्रमाणे इथे काय सांगितलं आहे, अजून भगवंतांनी हा मूळ इथे शब्द प्रयोग केला आहे. आता मूढता म्हणजे अज्ञान, कमी शिकलेल्या लोकांमध्ये आढळतं असं समजू नये. आता या मूढतेने कोणीही घेरलं जाऊ शकतं. आता प्राचीन काळामध्ये जेव्हा भगवंत होते, तेव्हा द्वापार युगामधल्या सुद्धा काही कथांमध्ये बघा, नारद मुनी, ब्रह्मदेव यांसारख्या यांना देखील मूढतेने, अविचाराने ग्रासलेलं होतं. आणि अशाच प्रकारे एकदा याच अज्ञानाने या धर्तीवरती खरंच भगवंतांनी अवतार घेतला आहे का?
असा संशय ब्रह्मदेवांच्या मनात उत्पन्न झाला होता. मग याविषयीची कथा भागवतामध्ये येते की बघा, कृष्ण अवतारामध्ये सगळे जे ऋषी मुनी, देव देवता गोकुळात भगवंतांच्या दर्शनाला येत असत. पण ब्रह्मदेवांना संशय येऊ लागला, काय की खरोखरच असे एका गवळ्याच्या मुलामध्ये ते ब्रह्मांड स्वरूप भगवंता खरंच आहेत का? आणि मग कुठेतरी परीक्षा घेण्यासाठी ब्रह्मदेव एक कृती करतात. काय करतात की भगवंत श्रीकृष्ण जेव्हा गायींना चरायला घेऊन जातात, तेव्हा ब्रह्मदेव एका गुहेमध्ये गोकुळामध्ये सर्व गायी गोप गोपी यांना लपवून ठेवतात आणि त्यांना झोपवून ठेवतात, योग निद्रेमध्ये ठेवतात आणि मग ते थोड्या वेळाकरता ब्रह्मलोकात निघून जातात. आता त्यांचा थोडा काळ आपण कालच पाहिला आहे, कशा प्रकारे त्यांचा एक दिवस आहे. आणि मग अशा प्रकारे इथून ते परत येतात, तोपर्यंत पृथ्वीवरील या 6 महिने उलटून गेलेले असतात. आणि मग आता ब्रह्मदेवांना काय वाटतं की आता पृथ्वीवर तर हाहाकार माजला असेल, पण पृथ्वीवरील जीवन सुरळीत चालू असतं. गोकुळामध्ये गायी गोप गोपी सर्वजण नेहमीप्रमाणे आनंदात नांदत असतात. पण त्यांना आश्चर्य वाटतं, म्हणून जिथे त्यांनी सर्वांना योग निद्रेमध्ये ठेवलेलं असतं, मग तिथे त्या गुहेत जाऊन ते पाहतात, तर तिथे ते सर्व गायी गोप गोपी अजूनही तशाच प्रकारे निद्रेत असतात. तेव्हा त्यांची चूक त्यांना उमगते की आपण या परमात्म्याची परीक्षा घेत होतो. अशा प्रकारे त्यांना ती जाणीव होते. तसंच बघा, आपल्याला सती देवीची, गरुडाची, नारदांची कथा देखील माहित आहे की ज्याप्रमाणे त्यांना देखील कुठेतरी भ्रम झाला होता. त्यामुळे कोणीही असं समजू नये की आपल्याला भ्रम होणार नाही, म्हणून काय करायला आवश्यक आहे की नित्य अनुसंधान खूप ठेवणं आवश्यक आहे. आणि मग भगवंत काय म्हणतात की जीवनात जेव्हा अशी मूढता, अविचार येतो, म्हणजे अज्ञान निर्माण होतं, तेव्हा त्याचे परिणाम अतिशय भयंकर असतात. ज्याप्रमाणे मोघाशा हा शब्द इथे 12व्या श्लोकामध्ये वापरला आहे, तर मग त्याचा अर्थ काय? आशा. म्हणजे बघा, ज्याप्रमाणे मला अमुक मिळालं तर मी सुखी होईन, किंवा अमुक झालं तर मी सुखी होईन, या न संपणाऱ्या आशात सगळ्या दुःखांचं काय असते? कुठेतरी कारण असतं. आणि जीवनामध्ये बघा, जितकं ज्ञान प्राप्त होतं, तितकी या आशांची तीव्रता मग कमी कमी होते. आणि तरीही या अपेक्षा, आशा पूर्णपणे कधीच समाप्त होत नाही. म्हणजे जेवढी आशा तीव्र, तेवढेच ती पूर्ण न होण्यामुळे मागे त्याचं होणारं दुःख अधिक तीव्रच होतं. आता मोघाशा पूर्ण करण्याकरता, मोघ म्हणजे व्यर्थ कार्यांमध्ये मनुष्य व्यस्त होतो. आता व्यर्थ कार्य म्हणजे काय? चुकीची कामं, फसवी, खोटं बोलणं, अशा प्रकारे अनेक प्रकारे. आता बघा, भस्मासुराचं नाव आपण सर्वांनी ऐकलंच असेल. व भस्मासूर तर एक अतिशय तेजस्वी असा राक्षस होता. मग त्याने काय केलं की 10,000 वर्ष तपस्या केली. त्याला अनेक देवता प्रसन्न झाल्या, पण त्याला महादेवांनाच प्रसन्न करून घ्यायचं होतं. आणि म्हणून त्याची ती घोर तपस्या चालूच होती. आणि मग पुढे काय होतं की महादेवांना शेवटी प्रकटच व्हावं लागलं. आणि मग महादेवांनी विचारलं की तुला काय पाहिजे आहे, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तेव्हा भस्मासूर काय म्हणाला की मला तुमच्या एवढं शक्तिमान व्हायचं आहे. मग महादेव म्हणाले ते तर शक्य नाही, कारण तू दानव आहेस, तू कुठलंही शस्त्र माग. मग भस्मासूर म्हणतो की माझ्या हातात इतकी शक्ती द्या की मी ज्याच्या डोक्यावर हात ठेवीन तो भस्म होईल. आणि ते महादेवच मग भोळे साम ते काय म्हणाले, तथास्तु. पण आता खरंच हा वर खरा ठरेल की नाही, ही शंका त्या भस्मासुराला आली. जिथे कुठे शंका असते तिथे दानवाचाच मनातला विचार येत असतो. आणि मग जर हा जो वरदान मिळाला आहे तो जर नाही खरा ठरला, तर महादेवांना प्रसन्न करण्यासाठी परत तपस्या करावी लागेल की काय, असा त्याच्या भस्मासुराच्या मनामध्ये हा विचार आला. आणि मग तो काय करतो की आता मी महादेवांच्याच डोक्यावर हात ठेवून पाहतो. महादेव भस्मसात झाले तर मीच सर्वात शक्तिमान होईल आणि वरदान खरं ठरेल हे सुद्धा समजेल.
आणि मग अशा प्रकारे भस्मासुराच्या मनात हा विचार येताच तो महादेवांना कळाला. आणि मग महादेव तिथून पळत सुटले आणि पळता पळता ते विष्णूंकडे पोहोचले. व त्यांनी विष्णूंना घडलेला हा सर्व वृत्तांत सांगितला. व विष्णूंनी काय केलं की महादेवांच्या मागे धावणाऱ्या या भस्मासुराच्या वाटेमध्ये एक अतिशय सुंदर नगरी निर्माण केली. आणि मग भस्मासूर त्या नगरीमध्ये शिरला. व तिथे अतिशय सुंदर मोहिनीचं रूप घेतलेलं विष्णू नृत्य करत होते. आणि मग इतकी सुंदर स्त्री त्या भस्मासुराने कधीच पाहिली नव्हती आणि त्यामधनं तो मोहित झाला. मग त्या मोहिनीने काय केलं, त्या भस्मासुराला स्वतः बरोबर नृत्य करण्यासाठी बोलवलं. आणि मग भस्मासूर काय म्हणाला, मी तर योद्धा आहे, मला अशा प्रकारे काही नृत्य करता येत नाही. मग त्यावर ती मोहिनी म्हणते की मी तर माझ्या पतीच्या शोधात होते. तुमच्यासारख्या तेजस्वी पुरुषाला मी वरलं असतं, पण आपल्याला तुम्हाला जर नृत्यच करता येत नाही तर त्याला मी पती म्हणून वरू शकत नाही. आता त्यावर भस्मासुराने मोहिनीला सांगितलं की असं असेल तर मी तुझ्याकडनं नृत्य शिकायला तयार आहे. आता मग मोहिनीने भस्मासुराला नृत्य शिकायला प्रारंभ केला. भस्मासूर मोहिनी सारखंच हातवारे करू लागला. मग नाचता नाचता मोहिनीने काय केलं, स्वतःच्या डोक्यावर हात ठेवला. मग भस्मासुराने देखील स्वतःच्या डोक्यावर नकळतपणे हात ठेवला आणि तो भस्म झाला. आता कथेचं तात्पर्य काय आहे की या आशाच माणसाला नष्ट करत असतात. जी व्यक्ती आशेच्या अधीन होते आणि त्या आशेच्या पूर्तीकरता काहीही करायला तयार होते, तेव्हा ती व्यक्ती त्या भस्मासुरासारखीच नष्ट होत असते. मग आपल्यापैकी बघा अनेकांनी कधीतरी आपल्या आयुष्यामध्ये हा अनुभव घेतला असेल की एखाद्या छोट्याशा कामनेसाठी, इच्छेसाठी किंवा आपण आपलं सर्वस्व इतरांना पणाला लावताना पाहिलं असेल आणि नंतर आपल्याला समजते, जाणीव होते की आपण केवढी मोठी चूक केली आहे. अशा प्रकारे हे वर्णन केलेलं आहे. पुढे जाऊन श्लोक क्रमांक 12 बघूया. महात्मानस्तु मां पार्थ दैवीं प्रकृतिमाश्रिताः भजन्त्यनन्यमनसो ज्ञात्वा भूतादिमव्ययम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे पार्थ, मोहित न झालेले महात्मे जन दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात. ते भक्तीमध्ये पूर्णपणे युक्त झालेले असतात, कारण ते मला सृष्टीचे आदिकारण आणि अविनाशी पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून जाणतात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आता इथे काय सांगितलं आहे की ज्ञानी जो आहे तोच मला बसतो. म्हणजे भगवंत म्हणतायत की दैवी प्रकृतीचा आश्रय घेतलेले लोक म्हणजेच गीतेचं अध्ययन करणारे, भजन करणारे, जप करणारे लोक माझं हे अविनाशी स्वरूप ओळखतात आणि अनन्य चित्तानं माझं भजन करतात. पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 14. सततं कीर्तयन्तो मां यतन्तश्च दृढव्रताः नमस्यन्तश्च मां भक्त्या नित्ययुक्ता उपासते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे महात्मे जन सतत माझे कीर्तन करीत, दृढ निश्चयाने प्रयत्न करीत आणि मला वंदन करीत भक्तिभावाने नित्य माझी उपासना करतात. हरे हरे कृष्ण. कृष्णा. तर भगवंत काय म्हणतात की जे माझे भक्त आहे सततम कीर्तयंतो माय, म्हणजे सतत माझं कीर्तन करीत, दृढ निश्चयाने प्रयत्न करीत. म्हणजे जे माझे भक्त आहेत त्यांना माझं कीर्तन भजन करायला अतिशय आवडतं. तर कीर्तन म्हणजे भगवंतांच्या गुणांचं गायन. मग ते एकट्याने केलेलं असो अथवा सामूहिक कीर्तन असो, कीर्तनाचा महिमा अगाध आहे. कीर्तनाने भगवंत तात्काळ प्रसन्न होतात आणि भगवंतांची प्रकट शक्ती म्हणजेच कीर्तन आहे. आता वृंदावनामध्ये जर कधी गेलो तर तिथे बघा राधे राधे गोविंद गोविंद असं कीर्तन सतत गुंजत असतं. का बरं, तर काल सांगितल्याप्रमाणे कलियुग केवळ नाम आधारा. कलियुगामध्ये केवळ नामाचाच आधार आहे. मग भगवंत प्राप्तीचा या कलियुगामध्ये केवळ नाम जप कीर्तन हे सरळ साधा सोपा मार्ग आहे आणि हाच एकमेव आधार आहे.
मग त्यासाठी आर्त होऊन असं कीर्तन केल्याने भगवंत आपल्या सर्व पापांचं हरण करतात, आपल्या बुद्धीला शुद्ध करतात. मग भगवंत तेच म्हणताय की माझी भक्ती तू काय कर, दृढतापूर्वक कर. आता दृढतापूर्वक म्हणजेच यश लगेच न मिळाल्यास धरसोड वृत्ती करू नको. माझी सतत भक्ती करत राहा, निरंतर कर, रोज नियमानं कर, हा भक्ती मार्ग इथे सांगून दिलेला आहे. पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 15. ज्ञानयज्ञेन चाप्यन्ने यजन्तो मामुपासते एकत्वेन पृथक्त्वेन बहुधा विश्वतो मुखम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इतर लोक जे ज्ञानरूप यज्ञ करतात ते भगवंतांची एकमेवा द्वितीय रूपामध्ये, विविध रूपांमध्ये आणि विराट विश्वरूपात उपासना करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा, आत्ता 14वा जो श्लोक होता त्यात भगवंतांनी काय सांगितलंय, भक्ती मार्ग सांगितलाय की सतत कशा प्रकारे भक्ती तू दृढतापूर्वक कर. आणि आता या श्लोकात भगवंत ज्ञान मार्ग सांगतायत. म्हणजे भगवद्गीता बघा असा एकच ग्रंथ आहे की ज्या ग्रंथामध्ये भगवंतांच्या सर्व स्वरूपांची पूजा करणं मान्य आहे. जगातील दुसऱ्या कोणत्याही ग्रंथामध्ये, अगदी भारतातील इतर ग्रंथांमध्ये सुद्धा, ज्याप्रमाणे मग विष्णू पुराणामध्ये फक्त विष्णूची, शिव पुराणात फक्त शिवाची, देवी पुराणामध्ये फक्त देवीची उपासना, अशा प्रकारे एकाच स्वरूपाची उपासना सांगितलेली आहे. पण भगवद्गीता असा जगातील एकमेव ग्रंथ आहे की ज्यामध्ये बघा 4थ्या अध्यायामध्ये जो 11वा श्लोक होता त्याच्यात भगवंत काय सांगितलं होतं, भगवंतांनी ये यथा माम प्रपद्यन्ते तांस तथैव भजाम्यहम. म्हणजे माझी उपासना ज्या नावाने, ज्या रूपामध्ये किंवा नाम रूपाशिवाय करायची असेल तर त्या कुठल्याही मार्गाने तुम्ही करू शकता. म्हणजे किती उदार आहेत भगवंत, की इथे कोणी सगुण उपासना करेल, कोणी निर्गुण करेल, कोणी पूजा अर्चा करेल, कोणी नाम जप करेल, कोणी ध्यान करेल, कोणी हिमालयात जाऊन एकांत वास करत राहील, कोणी गीतेचा अभ्यास करेल, तर कोणी सेवा करेल. मग यातील कुठल्याही मार्गाने भगवंत प्राप्ती होऊ शकते. हे प्रत्यक्ष भगवंतांचं विधान आहे. पण परमेश्वर प्राप्तीनंतरचा सगळ्यांचा अनुभव मात्र हा एकसारखाच असतो. अशा प्रकारे इथे वर्णन आहे. श्लोक क्रमांक 16 बघूया की जे जे काही शुद्ध आणि पवित्र आहे ते मीच आहे. अहं क्रतुरहं यज्ञं अहं क्रतुरहं यज्ञस्वधाहमहमौषधम् मन्त्रोऽहमहमेवाच्यम् अहमग्निरहं हुतम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. परंतु मीच कर्मकांड आहे, मीच यज्ञ, पूर्वजांना अर्पण करण्यात येणारे तर्पण, वनौषधी आणि दिव्य मंत्र आहे. तूप, अग्नी आणि आहुती ही मीच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता जे जे शुद्ध पवित्र काय आहे, मग इथे भगवंत कर्मकांडाबद्दल सांगत आहेत. आता क्रतू म्हणजे वैदिक रीतीने केलेलं अग्निहोत्र, यज्ञ म्हणजे स्मार्त रीतीने केलेलं अग्निहोत्र, स्वधा म्हणजे पितरांना अर्पण केलेलं अन्न, औषधी म्हणजे यज्ञात आहुती म्हणून टाकल्या जाणाऱ्या औषधी वनस्पती, आणि हुतम ही अग्निहोत्राची हवन क्रिया आहे, आणि आज्य म्हणजे यज्ञात घातले जाणार तूप. आणि या श्लोकात भगवंत सांगतात की या कर्मकांडांमध्ये सुद्धा मीच आहे. मग पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 17. पिताहमस्य जगतो माता धाता पितामहः वेद्यं पवित्रमोङ्कार रुत्साम यजुरेव च. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी या जगताचा पिता, माता, आधार आणि पितामह आहे. मी श्रेय, शुद्धिकर्ता आणि ओंकार आहे. तसेच ऋग्वेद, सामवेद आणि यजुर्वेदही मीच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता भगवंत आपापल्या कशामध्ये विशेष विभूती, विशेष लक्षणं सांगतायत. आता इथे काय सांगितलं आहे की मी या संपूर्ण जगाचा माता, पिता आणि पितामह म्हणजे आजोबा सुद्धा आहे. आता आजोबा कसे ते संतांनी सुंदर पद्धतीनं सांगितलं आहे. तर बघा, आपल्याला उत्पन्न करणारे ब्रह्मदेव म्हणजे आपले पिता, ब्रह्मदेवांना उत्पन्न करणारे विष्णू म्हणून ते आपले पितामह, आजोबा. आणि मग भगवंत पुढे काय सांगतात की मीच पवित्र ओंकार आहे, पवित्रम ओंकार. आणि पुढे
ऋग्वेद, सामवेद आणि यजुर्वेद देखील मीच आहे. पुढे जाऊन बघूया. गतिर्भर्ता प्रभु साक्षी निवास शरणं सुहृत् प्रभवत् प्रलयस्थान निधानं बीजमव्ययम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मीच ध्येय, पोषणकर्ता, प्रभू, साक्षी, निवास, आश्रयस्थान आणि अत्यंत जिवलग मित्र आहे. उत्पत्ती आणि प्रलय सर्वांचा आधार, विश्रामस्थान आणि अविनाशी बीजही मीच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. भगवंत म्हणताय की मीच परमधाम आहे, मीच पोषण करता आहे, मीच स्वामी आहे, मीच शुभाशुभ पाहणारा आहे. पण तरीही मी काहीच करत नाही. म्हणजे तुम्ही शुभ करत आहात की अशुभ कर्म करत आहात, मी फक्त बघत आहे. मी कसा आहे, सुहृत आहे, म्हणजे सगळ्यांचं कल्याण करणारा. पण मला त्या बदल्यात काहीही नको. मग सर्वांच्या उत्पत्तीचं आणि नाशाचं कारण मीच आहे. स्थितीचा आधार, निदान आणि अविनाशी कारणही मीच आहे. पुढे जाऊन बघूया. तपाम्यहमहं वर्षं निगृह्णामि सृजामि च अमृतं चैव मृत्युश्च सदसच्चाहमर्जुन. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे अर्जुना, मी उष्णता देतो आणि मीच पाऊस थांबवितो आणि पाडवितोही. मीच मी अमृत तत्व आहे आणि मूर्तिमंत मृत्यूही मीच आहे. सत, चेतन आणि असत म्हणजे जड पदार्थ दोन्ही माझ्यामध्ये स्थित आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अजून काय सांगितलं आहे याच्यामध्ये की मीच सूर्य आहे जो उष्णता देतो आणि पाण्याचे बाष्प करतो, त्यामुळे मीच पाऊस पाडतो, मीच अमृत आहे आणि मीच मृत्यू आहे. म्हणजे सत आणि असत दोन्ही काय आहे, मीच आहे. तू ज्याची पूजा करशील त्याचप्रमाणे तुला मिळेल. मग ते कशा प्रकारे मिळणार आहे? 20 आणि 21 पठण करते. त्रैविद्या मां सोमपाः पूतपापा यज्ञैरिष्ट्वा स्वर्गतिं प्रार्थयन्ते ते पुण्यमासाद्य सुरेन्द्रलोकम् अश्नन्ति दिव्यान्ति देवभोगा ते तं भुक्त्वा स्वर्गलोकं विशालम् क्षीणे पुण्ये मर्त्यलोकं विशन्ति एवं त्रयी धर्ममनुप्रपन्ना गतागतं काम कामा लभन्ते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वेदाध्ययन करणारे आणि सोमरसाचे पान करणारे स्वर्गलोकाची प्राप्ती करीत अप्रत्यक्षपणे माझेच पूजन करतात. असे पापकर्मांपासून शुद्ध झालेले लोक इंद्राच्या पुण्यलोकामध्ये जन्म घेतात आणि त्या ठिकाणी ते देवांप्रमाणे दिव्य भोग उपभोगतात. याप्रमाणे स्वर्गलोकातील अमर्याद विषय सुखाचा भोग घेऊन पुण्यकर्म क्षीण झाल्यावर ते पुन्हा या मृत्यूलोकात परत येतात. अशा रीतीने वेदोक्त धर्माचे म्हणजे सिद्धांताचे पालन करून जे इंद्रिय उपभोग प्राप्त करतात त्यांना पुन्हा पुन्हा केवळ जन्ममृत्यूच्या चक्रात पडावे लागते. हरे कृष्ण. आता बघा इथे काय सांगितलं आहे 20 आणि 21 मध्ये की ज्याप्रमाणे जशी पूजा करशील तेच तुला प्राप्त होईल. मग वेदांचे बघा 3 भागात विभाजन आपल्याला समजायला सोपं जावं म्हणून केलेलं आहे. त्रैविद्या माम. मग वेद कसे आहे, एकच आहे. मग सर्व वेदांमध्ये सांगितलेली सकाम कर्म करणारे सोमरस पिणारे लोक यज्ञ करतात आणि स्वर्ग प्राप्तीची इच्छा करतात. आता सोम नावाची एक वनस्पती आहे, त्यापासून सोमरस तयार होतो आणि हा सोमरस स्वर्गातील देवता ग्रहण करतात. आणि मग लोक स्वर्ग प्राप्तीची इच्छा धरून यज्ञ करतात, पुण्य कमवतात आणि स्वर्ग लोकामध्ये जाऊन भोग भोगतात. पण पुण्य असेपर्यंतच तिथे त्यांना राहता येतं. ज्याप्रमाणे बघा आता एखादा मनुष्य असेल, तो एकदम पंचतारांकित ते 5 स्टार हॉटेलमध्ये गेला. मग सुरुवातीचं डिपॉझिट भरलं, 2-3 दिवस तो आरामात निवांत तिथे राहिला आणि 2-3 दिवसानंतर मग तिथले ते जे काही मॅनेजमेंट असते, ते मॅनेजर असतात, ते व्यवस्थापक तिला म्हणतात की तुझं डिपॉझिट कुठेतरी आता संपत आलं आहे, तुला इथे अजून पैसे जमा करावे लागतील, नाहीतर तुला हे इथून जागा सोडून जावं लागेल.
आणि मग अशा प्रकारे यज्ञ करणाऱ्या लोकांचं पुण्य संपलं की त्यांना स्वर्ग लोकामधून या मृत्यू लोकामध्ये परत यावं लागतं. अशा प्रकारे 2 श्लोकांमध्ये अतिशय छान वर्णन आहे की कशा प्रकारे पुण्याचा संचय मग तो कायमस्वरूपी राहतो का नाही, तर त्याच्यामधनं परत परत याच्यामध्ये यायलाच लागतं. आणि पुढचा अतिशय महत्वाचा श्लोक, अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. परंतु जे लोक अनन्य भक्तिभावाने माझ्या दिव्य स्वरूपाचे चिंतन करीत माझी उपासना करतात, त्यांच्या गरजा मी पूर्ण करतो आणि त्यांच्याकडे जे आहे त्याचे मी रक्षण करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा इथे अनुवादामध्ये पण किती सुंदर दिलंय तात्पर्य बघा, की कृष्ण भावने वाचून ज्याला क्षणभरही राहत नाही, तो दिवसातून 24 तास केवळ कृष्णाचं चिंतन करतो. ज्याप्रमाणे बघा हरिदास ठाकूरांची कथा आपल्याला आठवत असेल की कशा प्रकारे ते 3 लाख नामजप करायचे. तशाच प्रकारे या नवविधा भक्ती ज्या श्रवण कीर्तन स्मरण वंदन अर्चन पाद सेवन दास्य सख्य आणि आत्मनिवेदन या नवविधा भक्तींमध्ये रममाण झालेला. त्याचप्रमाणे श्रीमद भागवतम मध्ये नारद मुनी म्हणतात की प्रतिक्षण वर्ध मानमिती भक्ती ही, म्हणजे भक्ती कशी असायला हवी की ती क्षणाक्षणाला वाढत असायला हवी. की नाही दिवसातले 24 तासामधले किमान किमान काही क्षण जेव्हा जेव्हा स्मरण होईल तेव्हा भगवंतांचं चिंतन केलं पाहिजे. कोणाशी बोलताना देखील भगवंतांचाच विषय असायला हवा. आणि अशा प्रकारे अशी जे भक्ती करतात त्यांचा योगक्षेम मी जतन करतो असं भगवंतांचं वचन आहे. आता योग म्हणजे भगवंत भक्ताला जे आवश्यक आहे ते देतात आणि क्षेम म्हणजे जे दिलं आहे त्याचं रक्षण करतात. तर थोडक्यात योगक्षेम म्हणजे अप्राप्य वस्तूची प्राप्ती आणि क्षेम म्हणजे प्राप्त झालेल्याचं रक्षण. आता योगक्षेम भगवंत म्हणतायत की तुम्हाला ज्याची आवश्यकता असेल ते देतील, नक्की देतील, पण ज्याची इच्छा असेल ते देतीलच असं नाही. आता त्यासाठी एक कथा बघूया. आता एका गावामध्ये एक गुरुजी गीतेवरती प्रवचन करीत होते. मग श्रोत्यांमध्ये एक माणूस बसला होता. जेव्हा हा श्लोक आला की अनन्यास चिंतयन्तो माम, ज्याप्रमाणे गुरुजींनी हा पठण केला, आणि मग तेव्हा त्याने गुरुजींना विचारलं की मी आज सकाळपासून फक्त भगवंतांची भक्ती केली आहे, पण मग आता मला भगवंत जेवण भरवतील का? गुरुजी काय म्हणाले, हो नक्कीच देतील. मग त्यावर तो म्हणाला की बघू बरं मला कसा भगवंत जेवण भरवेल, मी तर मुळीच खाणारच नाही काहीही झालं तरी. आता प्रवचन संपतं, सर्वजण घरी जातात, हा एकटाच मंडपात बसून राहतो. मग थोड्या वेळाने त्याच्या घरचे लोक सुद्धा येतात, त्याला जेवणासाठी घरी बोलवू लागतात, पण हा मात्र कोणाचंच काहीच ऐकायला तयार नसतो. आणि मग गुरुजींनी समजावलं पण तरीही तो जेवायला तयार होत नाही. सर्वजण खूपच मागे लागतात. मग असं करत तो काय करतो, गावातून पळतो आणि जंगलात निघून जातो. मग सर्वजण त्याच्या मागे जातात, तर तो जंगलात झाडावर चढून जाऊन बसतो आणि खाली यायला काही तयारच होत नाही. आणि मग अशा प्रकारे गुरुजी म्हणतात की आता असं करा, त्याच्या आवडीचं जेवण तुम्ही या ताटामध्ये झाकून या झाडाखाली ठेवून द्या. मग त्याला भूक लागेल तेव्हा तो येऊन ग्रहण करेल. मग त्याचप्रमाणे त्या झाडाखाली त्याच्या आवडीचं जेवण त्या ताटामध्ये झाकून ठेवून दिलं जातं आणि सर्वजण आपापल्या घरी जातात. पण त्या अबोध अविवेकी माणसाला उपास घडू नये अशी गुरुजींनी परमेश्वराकडे प्रार्थना केलेली असते. मग रात्र होते. मग त्या झाडाखाली काय होतं, 4-5 लुटारू आपली लूट घेऊन धनाचे वाटे करण्यासाठी बसतात. मग त्यांना अन्नाचा सुगंध येतो. मग त्यांनी ते झाकलेलं ताट आपल्या जवळच आहे. मग हे ताट बघून तर त्यांना आश्चर्य वाटतं. मग ज्या कोणी हे ताट ठेवलं आहे, मग त्याला आपण रोज इथे आपली लूट घेऊन जमतोय की काय याची नक्कीच माहिती आहे, असं कुठेतरी त्यांना शंका वाटते. ज्याप्रमाणे आपण म्हणतो की चोराच्या मनामध्ये चांदणं, तर मग हे जे लुटारू असतात तर त्यांना हीच शंका येते की आपलं जे धन आहे तर ते इथे कोणाला तरी माहित झालंय आणि म्हणून त्यांनी ही काहीतरी इथे योजना केली आहे. आणि जर आपण हे खातो की नाही मग हे बघण्यासाठी ताट ठेवणारा इथेच कुठेतरी लपून बसला असेल अशी त्यांना शंका येते.
मग ते काय करतात, इकडे तिकडे शोधायला लागतात. मग त्यांना झाडावर बसलेला हा मनुष्य दिसतो. मग ते त्याला काय करतात, झाडावरनं पकडून घेतात आणि खाली येऊन मारू लागतात. मग तो त्यांना सांगायला प्रयत्न करतो की अहो, त्या अन्नामध्ये विष नाहीये, ते अन्न माझ्याचसाठी ठेवलंय, पण मी ते अन्न खाणार नाही. मग त्यावर त्या लुटारूंना आणखीनच संशय येतो. मग ते काय करतात, की त्याचे हात पाय धरून बळजबरीने त्याला ते अन्न खायला लावतात. मग त्यांना असं वाटतं की आता हा मरेन, पण तो काही केला मेलेला नसतो. आणि मग त्यांनी त्याला मारहाण करून तिथून पळवून लावतात. मग तो रडत रडत गुरुजींकडे येतो आणि म्हणतो की भगवंतांनी बघा खरोखरच मला हे अन्न भरवलं. तुम्ही तर म्हणाला होता की भगवंत आपला योगक्षेम पाहतो, पण हे सांगितलं नव्हतं की इतका मार मारून मला अन्न भरवेल. मग इथे भगवंत म्हणतात, गुरुजी म्हणतात की भगवंता, तुझी लीला अगाध आहे. आता मुळात बघा की तो इतका अडून बसलेला असतो की मला भगवंत कशा प्रकारे अन्न ग्रहण करून देईल, ते मी करणारच नाही. आणि या अशा विचित्र लीलेमधनं इथे ही लीला गुरुजींकडेच पोहोचून जाते. आणि खरं तर बघा की परमेश्वराने त्या माणसाची नाही तर गुरुजींची इच्छा पूर्ण केली. म्हणजे जो निष्काम भावाने परमेश्वराची भक्ती करतो, तर त्याचं वचन सुद्धा परमेश्वर पूर्ण करतो. अनन्यास चिंतयंतो माम. म्हणजे कुठेतरी गुरुजी ज्या सेवेत ज्या प्रकारे त्यांनी जे वचन दिलेलं असतं, त्यासाठी भगवंतांना त्या गुरुजींची इच्छा वचन पूर्ण करण्यासाठी यायलाच लागतं. अशा प्रकारे हा सुंदर श्लोक आहे, नेहमीच स्मरणात ठेवण्यासाठी आहे. पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 23. येऽपि अन्यदेवता भक्ता यजन्ते श्रद्धयान्विताः तेऽपि मामेव कौन्तेय यजन्त्य विधिपूर्वकम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कौंतेया, जे लोक इतर देवतांचे भक्त आहेत आणि जे त्यांचे श्रद्धेने पूजन करतात, ते वस्तुतः माझेच पूजन करतात, परंतु त्यांची ती आराधना चुकीच्या मार्गाने केलेली असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता चुकीच्या मार्गाने केलेली आराधना म्हणजे काय सांगितलंय बरं इथे? तर ज्या देवतांची मी नियुक्ती केली आहे, तर त्यांनाच तुम्ही परमेश्वर परमात्मा समजू लागाल, तर ती तुमची चूक होईल. म्हणजे बघा की लोक खरं तर भगवंतांचंच पूजन करीत असतात, पण ही गोष्ट त्यांना समजत नसल्यामुळे ते पूजन जे आहे ते अविधीपूर्वक होतं. म्हणजे मृत्यू लोकात जन्म घेणाऱ्याला मनुष्य म्हणतात, त्याचप्रमाणे पुण्यकर्म करून मग देव लोकात जन्म घेणाऱ्यांना देवता म्हणतात. पण आता ब्रह्मदेवासकट प्रत्येक देवतेची ही सुद्धा काही आयु मर्यादा आहे. कालाप्रमाणे ब्रह्मदेवांचा जीवनकाल पाहिला होता, कशा प्रकारे ब्रह्मदेवांचं आयुष्य आहे. आणि मग जे इंद्र, वरुण, सूर्य ही जी वास्तविक पद आहे, मग ती पुण्य कर्म करून त्या पदापर्यंत पोहोचता येतं. पण काही काळानंतर या आयुर मर्यादा संपल्यावर ते पद सोडावं लागतं. पण भगवंत कसे आहेत? अमर, अशा प्रकारे शाश्वत परम सत्य. आणि म्हणून इथे जे वर्णन केलं आहे की चुकीच्या मार्गाने केलेली आराधना. आता पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 24 आणि 25. इथे भगवंतांनी काय सांगितलेलं आहे? अहं हि सर्वयज्ञानां भोक्ता च प्रभुरेव च न तु मामपि जानन्ति तत्त्वेनातश्च्यवन्ति ते यान्ति देवव्रता देवान् पितॄन् यान्ति पितृव्रताः भूतानि यान्ति भूतेज्य यान्ति मद्याजिनोऽपि माम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. सर्व यज्ञांचा मीच केवळ भोक्ता आणि स्वामी आहे, म्हणून जे माझे दिव्य स्वरूप तत्वतः जाणत नाहीत, त्यांचे पतन होते. जे देवतांची पूजा करतात त्यांना त्या देवतांमध्ये जन्म प्राप्त होतो. जे पितरांची उपासना करतात ते पितरांकडे जातात. जे भूतांची उपासना करतात त्यांना भूतयोनीमध्ये जन्म प्राप्त होतो. आणि जे माझी पूजा करतात ते माझी प्राप्ती करतात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. भगवंतांनी अतिशय महत्वाचा इथे उलगडा केलाय की जे लोक आपल्या इष्ट देवतेची पूजा करतात, भक्ती करतात, त्यांना स्वर्ग प्राप्ती होते.
मग काही लोक बघा फक्त पितरांच्या पूजेलाच अतिशय महत्व देतात, तर त्यांना पितृलोकाची प्राप्ती होते. काही लोक असेही असतात की जे भूतांची, राक्षसांची पूजा करतात. आता बऱ्याचशा ग्रामीण भागांमध्ये अशा पद्धती आहेत, मग तिथे अनेकविध पशूंचे बळी देखील दिले जातात. आणि मग त्यांना भूत लोकांची, राक्षस लोकांची प्राप्ती होते. पण जे लोक भगवंतांची पूजा करतात ते भगवंतांनाच प्राप्त होतात. म्हणजेच कुठल्याही लोकात न जाता परमधामाला पोहोचतात आणि त्यांचा पुनर्जन्म होत नाही. आणि मग गीतेमध्ये सगुण भगवंतांची पूजा करावी असं कुठे लिहिलं आहे, किंवा मूर्ती पूजा करावी असं वेदांमध्ये लिहिलं आहे का? तर असे जे लोक विचारतात, मग त्यांनी पुढील श्लोक वाचून समजून घेणं आवश्यक आहे. काय सांगितलेला आहे? तो 26वा श्लोक आहे की सर्व काही मलाच अर्पण कर. पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्तिपरताम् अश्नामि प्रयतात्मनः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. जर एखाद्याने प्रेमाने आणि भक्तीने मला एखादे पान, फूल, फळ अथवा पाणी अर्पण केले तर मी त्याचा स्वीकार करतो. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आता सर्व काही मलाच अर्पण कर. म्हणजे आता बघा भगवंत सांगतायत की त्यांचं पूजन अतिशय सुलभ, सोपं, सहज आहे. की जो भक्त त्यांच्यासाठी नुसतं एखादं पान, एखादं फूल किंवा एखादं फळ किंवा ते देखील मिळालं नाही, तर नुसतं जल जरी प्रेम भावाने आणि श्रद्धा भावाने प्रेमाने जे अर्पण करतो, भाव अतिशय महत्वाचा आहे. तर त्याचाही ते मोठ्या प्रेमाने सगुण रूपात प्रकट होऊन स्वीकार करतात. ज्याप्रमाणे बघा भागवतमध्ये भगवंतांनी द्रौपदीच्या अक्षय पात्राला चिकटलेलं एक पान खाऊन दुर्वास ऋषी आणि त्यांच्या 10,000 शिष्यांची भूक शमवली होती. त्याचप्रमाणे रामावतारामध्ये शबरीची उष्टी बोरं भगवंतांनी ग्रहण केली होती. त्याच प्रमाणे कालचे गजेंद्र मोक्ष पर्व आपण कथा बघितली की कशा पद्धतीने मगरीने मग पकडलेल्या त्या गजेंद्राने अर्पण केलेलं कमल पुष्प भगवंतांनी स्वीकारलं होतं. मग पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 27. यत् करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत् यत् तपस्यसि कौन्तेय तत् कुरुष्व मदर्पणम्. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हे कौंतेया, तू जे जे कर्म करतोस, जे जे खातोस, जे जे हवन करतोस किंवा दान देतोस आणि तू जे तप करतोस ते सर्व तू मला अर्पण कर. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आता बघा आपण गीतेचं अध्ययन केल्यानंतर आपण काय म्हणतो? सर्व जी सेवा आहे तर ती झालेली सेवा भगवंत चरणी अर्पण करतो. श्री कृष्णार्पणमस्तु. त्याचप्रमाणे प्रत्येक कर्म केल्यानंतर ते भगवंतांना अर्पण करावं. 8व्या अध्यायात बघा भगवंतांना अर्जुनाने काही प्रश्न विचारले होते की प्रयाण कालेचे कथई नेयोसी नियतात्मभी. म्हणजे अंतकाळी युक्त चित्ताचं पुरुष तुम्हाला कसं जाणतात? मग या प्रश्नाचं उत्तर पुढील श्लोकात दिलेलं आहे. श्लोक क्रमांक 28. शुभाशुभ फलैरेवं मोक्षसे कर्मबन्धनैः संन्यासी योगयुक्तात्मा विमुक्तो मामुपैष्यसि. हरे कृष्ण. हरे कृष्णा. याप्रमाणे कर्मबंधने तथा कर्मबंधनांच्या शुभाशुभ फलांपासून तुझी सुटका होईल. या संन्यास योगाने युक्त होऊन माझ्यावर दृढपणे मन स्थिर केल्याने तू मुक्त होऊन मलाच प्राप्त होशील. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आता संन्यास योग जो काही सांगितला आहे तो मूलतः काय आहे? ज्ञान योग. आणि इथे जे श्रील रूप गोस्वामींचं देखील इथे वर्णन सांगितलं आहे की त्यांनी काय सांगितलंय त्यांच्या भक्ती रसामृत सिंधू मध्ये. आपल्याला जेव्हा आपण पुढे जाऊन ते अध्ययन करणार आहोत तर तेव्हा आपण पाहणारच आहोत की कशा प्रकारे त्यांनी वर्णन केलं आहे की जोपर्यंत बघा आपण या भौतिक जगतामध्ये आहोत तोपर्यंत आपल्याला सर्व कर्म करावीच लागतात. आपलं कर्म पूर्णपणे थांबवू शकत नाही. ज्याप्रमाणे बघा आपण नुसतं बसलो असलो तरी देखील श्वास घेणं सोडणं हे देखील कर्म आहे. आणि म्हणून आपण कर्म केलं आणि त्याचं फळ भगवंतांना अर्पण केलं तर त्याला युक्त वैराग्य असं म्हटलं जातं. आणि अशा प्रकारे 9वा अध्याय मग ज्ञानयोग, भक्तियोग आणि कर्मयोग या तिन्हींचं मिश्रण आहे.
इथे जे आपण जे जाणत आहोत, मग श्रीकृष्णार्पणमस्तु असा भाव ठेवून म्हणजे सर्व विहित कर्म आणि त्यांची फळं भगवंतांना अर्पण करून आपल्या आसक्तीचा त्याग करत असल्यामुळे खरोखरच संन्यासी असतो. आणि मग असा तो संन्यासी योगयुक्त चित्त असलेला जो आहे तो शुभ आणि अशुभ या दोन्ही कर्मफलांच्या बंधनातून काय होतो, मुक्त होतो आणि भगवंतांना प्राप्त होतो. आणि मग भगवंतांनी केवळ ज्ञान मार्गालाच नाही तर भक्ती मार्गाला देखील संन्यास मार्ग म्हटलेला आहे. पुढे जाऊन बघूया. समोहम सर्वभूतेषु न मे द्वेष्योऽस्ति न प्रियः ये भजन्ति तु मां भक्त्या मयि ते तेषु चाप्यहम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी कोणाचा द्वेष करीत नाही, तसेच कोणाशी पक्षपातही करत नाही. सर्वजण मला सारखेच आहेत, परंतु जो कोणी भक्तिभावाने माझी सेवा करतो तो माझा मित्र आहे, माझ्या ठायी स्थित आहे आणि मी सुद्धा त्याचा मित्र आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे भगवंतांनी काय सांगितलं आहे, ज्याप्रमाणे बघा आता 7वा अध्याय आपण बघितला होता. मग त्याच्यामध्ये भगवंतांनी ज्ञानी व्यक्ती मला येऊन मिळतो असं म्हटलेलं होतं आणि इथे भक्तामध्ये मी प्रकट होतो असं म्हटलेलं आहे. म्हणजे आता सर्व जगाला समभावाने माझ्यामध्ये ओतप्रोत म्हणजे भगवंतमय पाहणं आणि संतांना माझ्याहूनही श्रेष्ठ मानणं. आणि मग का बरं श्रेष्ठ मानणं आहे संतांना, तर नामदेव राय आपला अनुभव सांगतात की नामा पाहे अवघा जिकडे तिकडे देव, कोठे रीता ठाव न देखेची. म्हणजे बघा आता ज्याला ही अनुभूती प्राप्त झाली आहे तोच खरा संत. पण ही ईश्वरात्मक अनुभूती एखाद्यालाच प्राप्त झाली आहे की नाही हे कसं समजायचं, तर त्याने काम क्रोध हे विकार जिंकले आहेत का, सर्व भूतांच्या ठिकाणी तो समत्वाचं वर्णन करतो आहे का. सर्व भूतेषु समोहम सर्व भूतेषु म्हणजे कोणाचा द्वेष करत नाही, कोणाचा पक्षपात करत नाही, अशा प्रकारे सर्व भूतांच्या ठिकाणी समत्व. ज्याप्रमाणे बघा आता बहिणाबाई जी होती तुकोबांच्या तुकाराम महाराजांच्या काळामध्ये, तर तिच्या गाईला बंबाजी म्हणून एक जे स्वामी होते त्यांनी काय केलं, एकदा त्या बंबाजींनी काठीने त्या गाईला मारलं, पडवलं, पण त्याचे वळ मात्र तुकाराम महाराजांच्या पाठीवर उठले. आणि तुकाराम महाराजांना पाहून पाखरं पक्षी दूर जात असत. आणि म्हणून मग ते भंडारा डोंगरावर जेव्हा त्यांची तपस्या साधना करत असत, तर तेव्हा त्यांना ते विचार करत की अरे हे पशु पक्षी माझ्यापासून असे दूर का जातात, का घाबरत आहेत, आपलं काय चुकलं आहे, तर याचं त्यांनी चिंतन केलं. आणि मग ती कुठेतरी चिंतनामधनं सर्वानुभूती भगवंत त्या पक्ष्यांना देखील हे जाणवलं की यांच्यातला आणि माझ्यातला जो आत्मा आहे तो एकच आहे. आणि मग अखेरीस ती पाखरं त्यांच्या अंगा खांद्यावर विसावू लागली. अशा प्रकारच्या कथा आपण वाचतो संतांच्या कथांमधनं, चारित्र्यांमधनं. मग या कथांचा भावार्थ काय आहे, की एवढाच आहे की सर्व भूतांच्या ठाई तोच परमात्मा आहे आणि त्यामुळे जे काही मिळेल त्यातच संतोष मानणं, स्वप्नातही दुसऱ्यांचं दोष न पाहणं असं आचरण अतिशय आवश्यक आहे. आणि मग आता पुढच्या श्लोकात भगवंत अतिशय महत्वाची अद्भुत अशी घोषणा करतात. काय सांगतात भगवंत? अपि चेत् सुदुराचारो भजते मामनन्य भाक् साधुरेव समन्तव्य सम्यक् व्यवस्थितो हि सः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जरी कोणी अत्यंत दुराचारी असला तरी तो भक्तीमध्ये जर युक्त झाला तर त्याला साधूच समजले पाहिजे, कारण तो आपल्या निश्चयामध्ये योग्य प्रकारे स्थिर झालेला असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता दुराचारी म्हणजे वाईट वर्तन करणारा, तसेच सुदुराचारी इथे म्हटलेला आहे. तर मग इथे काय आहे, सुदुराचारी म्हणजेच बघा सर्व दुराचार्यांमध्ये श्रेष्ठ दुराचारी म्हणजे अत्यंतिक दुराचारी. आता इथे भगवंत सांगतायत असा अत्यंत दुराचारी व्यक्ती सुद्धा भगवंतांची भक्ती करत असेल आणि मी इथून पुढे काहीही पाप करणार नाही असा त्याने निश्चय केला असेल,
तर तो साधूच समजावा. परवा कोणीतरी प्रश्न विचारला होता की कशा प्रकारे पापाचं प्रायश्चित्त झाल्यानंतर भगवंत माफ करतात का? तर त्यासाठी हा श्लोक आहे आणि हे विवेचन आहे. इथे उलगडा आहे की बघा भगवंत कसे उदार आहेत. आणि म्हणूनच आपल्याला जर कोणी सज्जन व्यक्ती भेटली तर तिचा भूतकाळ जरी चांगला नसला तरी त्या व्यक्तीच्या भूतकाळाकडे दुर्लक्ष करायला हवं. का? तर ती व्यक्ती आज कुठेतरी सज्जन आहे, सत्कर्मामध्ये आहे, असे इथे वर्णन आहे. पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 31. क्षिप्रं भवति धर्मात्मा शश्वच्छान्तिं निगच्छति कौन्तेय प्रतिजानीहि न मे भक्तः प्रणश्यति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तो लवकरच धर्मात्मा म्हणजे सदाचारी होतो आणि त्याला शाश्वत शांती प्राप्त होते. हे कौंतेय, निर्भय हो आणि घोषणा कर की माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. हरे हरे कृष्ण. कृष्ण. आता बघा भगवंत सांगतायत की पूर्वी असा अत्यंत वाईट वर्तन करणारा सुद्धा अनन्य भावाने भगवंतांचा भक्त बनेल तर तो तात्काळ धर्मात्मा होऊन चिरस्थायी परमशांतीला प्राप्त होईल. जे भगवंतांनी इथे वचन दिलेलं आहे ते काय म्हणतात की नमे भक्त प्रणश्यती. म्हणजे भगवत भक्त आता धर्मात्मा बनला असल्यामुळे मग भगवंत त्याचा कधीही नाश होऊ देत नाही. मृगारीची कथा आपण पाहिली होती. कशा प्रकारे तो शिकारी करत अत्यंत क्रूर कर्म करत सुद्धा पण नारद मुनींनी कुठेतरी त्याला उपदेश केला. त्यामधनं तो कुठेतरी भगवत भक्तीमध्ये रममाण झाला, धर्मात्मा बनला. आणि मग त्याचा कशा प्रकारे उद्धार झाला ती कथा आपण जाणली होती. आणि मग बघा गीतेमध्ये जे जे चिंतन करतात त्यांनी आपण भगवंतांचे भक्त आहोत आणि आपला नाश कधीही होणार नाही याबद्दल निशंक असलं पाहिजे. म्हणून ही घोषणा इथे भगवंतांनी सांगितली आहे अर्जुनाला की तू निर्भय हो, माझ्या भक्तांचा कधीही नाश होत नाही. पुढे जाऊन बघूया 32 मध्ये. मां हि पार्थ व्यपाश्रित्य येऽपि पापयोनयः स्त्रियो वैश्यास्तथा शूद्रास्तेऽपि यान्ति परां गतिम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पार्था, जे माझा आश्रय घेतात मग ते जरी नीच कुळातील स्त्री, वैश्य आणि शूद्र असले तरी ते परमगती प्राप्त करू शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अजून कोण कोण परमगती प्राप्त करू शकतात? आता बघा आपल्या समाजामध्ये आज आणि अनेक हजार वर्षांपूर्वी सुद्धा अशा अनेक गैरसमजुती होत्या आणि आहेत. की त्यातली पहिली काय की स्त्रियांना कधीच मोक्ष किंवा परमेश्वर प्राप्ती होत नाही. मग त्यासाठी त्यांना पुरुषांचा जन्म घ्यावा लागतो. दुसरी गैरसमजूत काय आहे की यज्ञाचा किंवा ईश्वर पूजनाचा फक्त फक्त ब्राह्मण आणि क्षत्रियांनाच आहे. शूद्रांना तर पूजा करण्याचाच अधिकार नाही. आणि म्हणूनच भगवंतांनी इथे मुद्दाम स्त्री, वैश्य, शूद्र यांचा उल्लेख केला आहे. केवळ तिघांनाच नाही तर पाप योनीमध्ये असलेल्या पशुला देखील भगवंतांच्या भक्तीचा हक्क आहे. भगवंतांची भक्ती कोणीही करू शकतो पण ती कशी हवी? अनन्य भक्ती. 33 बघूया. किं पुनर्ब्राह्मणा पुण्या भक्ता राजर्षयस्तथा अनित्यं सुखं लोकम इमं प्राप्य भजस्व माम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर मग सदाचारी ब्राह्मण, भक्त आणि राजर्षींबद्दल काय सांगावे? म्हणून या अनित्य दुःखमय जगतामध्ये आल्यामुळे माझ्या प्रेममयी सेवेमध्ये संलग्न हो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता भगवंत इथे सांगतायत की या सृष्टीमध्ये बघा सर्व प्राणी मात्रांना माझी भक्ती करण्याचा अधिकार आहे. ज्याप्रमाणे आपण 32व्या श्लोकामध्ये जे व्यपाश्रिता याच्यावरनं भगवंतांना म्हणजे भगवंतांचा पूर्णपणे आश्रय घेणं आणि मग त्यामधनं तो महान ज्ञानी किंवा महान योग्यांपेक्षाही श्रेष्ठ होऊ शकतो. आणि मग इथे काय सांगितलं आहे की सर्व प्राणी मात्रांना भक्ती करण्याचा अधिकार आहे. मग पुण्यशील ब्राह्मण, राजर्षी आणि माझे भक्त मला शरण येऊन परमगतीला प्राप्त होतातच. म्हणून काय हे अर्जुना, तू या नाशवंत मनुष्य शरीरात राहून नेहमी माझंच भजन कर.
तू काळजी करू नकोस आणि तू तर राजर्षींचा पुत्र आहेस. राजर्षी म्हणजे कोण? तर अर्जुनाचे जे पिता महाराज पांडू राजा, ते सुद्धा बघा वनात जाऊन ऋषितुल्य जीवन जगत होते आणि म्हणून त्यांना राजर्षी असं वर्णन केलेलं आहे. आणि अंतिम श्लोक आहे तो बघूया, अतिशय महत्वाचा आहे. मन्मना भव मद्भक्तो मद्याजी मां नमस्कुरु मामे वैश्यसि युक्त्वैवम् आत्मानं मत्परायणः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपले मन सदैव माझे चिंतन करण्यामध्ये युक्त कर. माझा भक्त हो. मला नमस्कार कर आणि माझे पूजन कर. माझ्यामध्ये पूर्णपणे रममाण झाल्याने तू निश्चितच मला प्राप्त होशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यामध्ये अतिशय महत्वाचा संदेश आहे की तू मनाने, अर्जुनाला सांगतात, अर्जुनाच्या मार्फत आपल्याला हा संदेश आहे काय, की मनाने माझी भक्ती कर. मनात संकल्प विकल्प उठतात, पण मनात भगवंतांचाच संकल्प कर, भगवंतांवर प्रेम कर, माझ्यासाठी कार्य करणारा पण. ज्याप्रमाणे भोजनाला बसल्यावर आपण भगवंतांसाठी जेवतो, हा भाव मनात असायला हवा. मुठी घास घेत असताना हाच विचार करायला हवा की कशासाठी हे अन्न मी सेवन करत आहोत, तर हे अन्न मी भगवंतांसाठी ग्रहण करतो आहे. यज्ञ शिष्टा शिनो संतो, जो श्लोक आपण बघितला होता, त्याचप्रमाणे ब्रह्मार्पणम ब्रह्महवीर, यज्ञाची आहुती म्हणजे हे ब्रह्मार्पण करणं आहे. आणि मग भगवंत म्हणतायत की माझ्या शरणात या, माझ्यासाठी कार्य करत राहा. आणि असं केल्याने काय होईल की मलाच प्राप्त करू शकते, आणि असं केल्याने मनुष्य चिंतामुक्त होऊन त्याला शाश्वत शांती प्राप्त होते. पण त्यासाठी साधना करण्याची आवश्यकता आहे. म्हणजे कोणत्याही मध्ये काम करताना हे भगवंतांचं काम आहे असा भाव मनात आणला तर त्याप्रमाणे ते करणं आवश्यक आहे. आणि अशा प्रकारे बघा, हा जो अध्याय आहे तो आचरणात आणण्याचा अध्याय आहे. अतिशय महत्वपूर्ण असा अध्याय असल्याने त्यानुसार वागण्याचा पण प्रयत्न करायला हवा. ज्याप्रमाणे बघा की महाभारतामध्ये गीता ही, महाभारताच्या कथांमध्ये गीता मध्ये येते, त्याचप्रमाणे गीतेमधले हे 18 श्लोकांमध्ये हा जो 9वा अध्याय आहे तो पण इथे मध्ये येत आहे. आणि अशा प्रकारे याचं नेहमी आचरण स्मरण करण्यासाठी हे चिंतन आवश्यक आहे. आणि त्यानुसार मग आचरण तसं वागणं असेल तर नक्कीच आपल्याला त्या परमधामापर्यंत जाण्याच्या या प्रवासात आपली नक्कीच गती प्राप्त होते. मनुष्य जन्माचं सार्थक करणारा हा अध्याय आपण इथे राजविद्या राजगुह्य योग जाणून घेतलेला, इथे प्रयास केलेला आहे. आणि मग याचे चिंतन, सेवा भगवंत चरणी अर्पण करूयात. इति नवमोऽध्यायः. हरे कृष्णा, हरि बोल.